दशावतारानं नटण्यासाठी सिद्ध होणार आहे. दशावतार हा कला प्रकार कोणी सुरू केला या संदर्भात दशावताराच्या बाबतीत कुठे लिखित स्वरूपात काहीच नाही आहे. ताम्रपट म्हणा किंवा शिलालेख म्हणा, पण एक लोकस्वभाव, लोकांची प्रवृत्ती आणि लोकांचा समूह यातनंच लोककला प्रकार सुरू झाला असावा. या दशावतार कलेतून प्रबोधन, लोकांना एक जनजागृती म्हणा किंवा लोकांच्यात भक्तिभाव कुठेतरी टिकून राहावा. आता आमच्याकडे कंपनीत पूर्ण 11 कलाकार आहेत. तर 11 कलाकार प्रत्येकजण आपापला मेकअप स्वतःच करणार, दुसरा मेकअप करणार नाही. स्वतःचे कपडे त्या कलाकाराचे जे वर्षभरासाठी लागतील ते प्रत्येक कलाकाराचे प्रत्येकाचे वैयक्तिक कपडे असणार. वैयक्तिक त्याचे पूर्ण काय मेकअपचं सामान वगैरे काय असेल ते सगळं वैयक्तिक. रंगणार वैयक्तिक. त्याच्यानंतर रंगल्याच्या नंतर जे संपल्याच्या नंतर पुसून वगैरे बॅग भरून ठेवणार. काय जे गडी असतील नाटकाचे कंपनीचे ते बॅग फक्त घेऊन जाणार. पण सगळ्या कलाकारांना मेकअप हा स्वतःच करावा लागतो आणि तेवढी त्याने हे प्रॅक्टिस करायलाच पाहिजे. कोणी असा येऊन ये रे बाबा तुम्हाला रंगव असं नाही. ते होतं, ते हळूहळू प्रॅक्टिस करून होतं. भीम, मारुती, दुर्योधन, मी रेग्युलर मिशी, ओरिजिनल माझी मिशी आहे. मी मिशी लावत नाही, माझी मिशी ओरिजिनल काढत नाही. केस माझे ओरिजिनल आहेत. आत्ता पावसाळा असल्यामुळे थोडे कट केले होते, ते छोटे झाले. नाही तर माझे केस मोठे असतात. मेकअपला हे फ्लोरोसेंट कलर वापरतात. हे साधारण असा कलर आहे ना, हे सुके कलर आहेत. हे फ्लोरोसेंट कलर आहे. त्याच्यात हबग म्हणून एक प्रकार आहे. हा हबग म्हणून प्रकार आहे. हा हबग आहे ना, तो पूर्वापार चालत आलेला हबग आहे. ह्याच्यात आता तेल घालतात, खोबरेल तेल आपलं. त्याच्यानंतर प्रत्येक कलर असतो, लाल, पिवळा, हिरवा, निळा प्रत्येक कलर असतो. तो प्रत्येक कलर आपल्याला हवा तसा तो मिक्स करून मारायचा. निघतो म्हणजे त्या तेलानंच काढायचं असतं. जसं तेलाने आपण चढवतो त्याच्यानंतर पाणी जरी मारलं वरती तरी तो कलर जाणार. आता आपलं थंडीचं सीझन आहे म्हणून आपलं घाम येत नाही जास्त करून. आता उद्या जर मार्च महिन्यानंतर गरमी चालू होते, त्याच्यानंतर घाम येतो. आता घाम येतो, वॉटर कलर जर असेल तर पूर्ण उतरणारच ना तो. परत तो कलर पुसताना परत तेच खोबरेल तेलाने पूर्ण तो मेकअपला लावून पूर्ण तो कलर पुसायचा. परत ती आहे तशी त्वचा, जसा मी आता दिसतोय तसं. स्त्री पार्ट करणं म्हणजे पूर्ण त्या माणसाला बदलावं लागतं. आता स्टेजवर गेलो म्हणजे महेश धुरीने स्टेजवर गेल्यानंतर त्या भूमिकेतच राहावं लागतं. कारण स्त्री पार्ट म्हणजे पूर्ण शरीर बदलावं लागतं. आपलं मन पण बदलायला हवं, तर त्या भूमिकेत गेल्यानंतर ती भूमिका होणार. जर असाच गेलो तर ती भूमिका होणार नाही. एक चालणं बोलणं सगळं बदलावं लागतं. माली आली सांगून ठेवते, मी कोण आहे याची कल्पना नाही तुम्हाला. सर्वांनी ध्यानी ठेवा. नुसतं नाव घ्यायचं नाही असं. महाराणी, या द्वारकेची महाराणी, पटराणीचा अधिकार माझा. पटराणी म्हणतात मला. बऱ्याचशा भूमिका केल्या आता, पण यातून एक सांगतो, स्त्री कलाकार म्हणून मुली, राणी, आई सगळ्या मर्यादा सांभाळाव्या लागतात. कारण सत्यभामेचा रोल वेगळा, रुक्मिणीचा रोल वेगळा.
म्हणजे प्रत्येकाची कॅपॅसिटी काय आहे हे तिथं दाखवणं महत्त्वाचं आहे. म्हणजे तिची वागणूक पुस्तकाप्रमाणे पाहिली तर सत्यभामेची वागणूक वेगळी असते, रुक्मिणीची वागणूक वेगळी आहे, आई कशी असते नॉर्मल, मुली कशी असते, याचे अनुभव जनरल घेऊन ते आम्हाला स्टेजवर सादर करावं लागतं. आणि पहिल्या वेळी तर अक्षरशः मला जेव्हा काही माहीत नव्हतं त्यावेळी माझंही असं काहीच नव्हतं. मी दुकान होतं त्यामुळे काही विषयच नाही ना या व्यवसायाचा. मग बायका कशा चालतात बोलतात ह्याचा पूर्ण अभ्यास म्हणजे मी निरीक्षण केलं, अभ्यास म्हणण्यापेक्षा निरीक्षण केलं आणि तसं वागण्याचा प्रयत्न केला. पुरुष पार्ट कुणीही करू शकतो, स्त्री पार्ट करणं जरा कठीण आहे. म्हणजे अभिनय हलके नसतील तर त्या स्त्री कलाकाराला वाव मिळत नाही, लोक मान्यता देत नाहीत. प्रेक्षक वर्गांना कॅच करणं हे सगळं लवचिक अभिनयांवर आहे. राणी गेल्यानंतर ती महाराणी कशी चालत जाते याच्यावर पहिल्यांदा लक्ष केंद्रित असतो लोकांचा. हां, सात्विकता सांभाळायची असेल तर बाईचा पदर डोक्यावर असणं महत्त्वाचं आहे, ते सांभाळावं लागतं खूप. राजकन्या म्हटल्यानंतर ती कशीही जा, थोडीशी फ्री हवी पण तिलासुद्धा मर्यादा आहेत. एखाद्या कलाकाराला ठरवलं जातं ते एकाच भूमिकेसाठी, म्हणजे राजपाट करणार असेल तर तो राजपाट, स्त्री पाठ करणार असेल स्त्री पाठ, असे ठराव केले जातात. या जगाचा देवच नव्हे, पांडवांचा पाठीराखा, या वारकरीचा भावना आहे म्हणून काही स्त्रियांच्या ज्या गोष्टी आहेत, मासिक गुणधर्म असेल त्यांचा जो मंदिरामध्ये प्रयोग असल्याकारणाने धर्म ठिकाणामध्ये त्यांना तेवढा प्रवेश नाही स्त्रियांना. या दृष्टीतनं एक पुरुषाने ती जबाबदारी स्त्री कॅरेक्टर म्हणून स्वतः आपल्याकडे ठेवलं असावं. आता ह्या नाटकात एक कालपुरुष म्हणून कॅरेक्टर आहे माझं, जे विश्वाचं कालचक्र जे फिरतं त्याच्यावर आधारित. मग तो चालवणारा कोणतरी पुरुष असतो, तो कालपुरुष. जो 12वीपर्यंत शिक्षण केलं, 12वी कॉमर्सला होतो मी. आणि त्याच्यानंतर मग नोकरीसाठी प्रयत्न केले मुंबईला 5 वर्ष. नोकरी नाही म्हणून गावी आलो. नंतर मग इकडे सैन्यात भरती व्हायचं हा एक मोठा छंद होता, म्हणजे आवडच होती ती. सावंतवाडीला जनरल भरतीला मी सिलेक्ट झालो. मेडिकलला कोल्हापूरला गेलो. कोल्हापूरवरून मला पुण्याला पाठवलं आणि पुण्यात अनफिट केलं. तिथून मग नोकरीचा विषयच मनातून काढून टाकला. त्यानंतर मग दशावतार. आता पावसाळ्याच्या मधल्या दशावतार बंद असतं त्यावेळी गणपती बनवणं, ते स्वतः बनवत नाही मी, दुसरे बनवले असतं त्यांच्याकडे काम करतो. 15-16 माणसांचा ग्रुप असतो, प्रत्येकजण वेगवेगळे असतात. 15 माणूस 15 विचारांचे असतात का. मग त्या सगळ्यांची 8 महिने आपल्याला हसून खेळून राहावं लागतं. मग तेवढे आनंदात दिवस घालवायचे. अशा स्वभावाने 16 वर्ष काम करतो. कल्पनेचे नैपथ्य संपूर्ण हे त्याने प्रेक्षकाने आपल्या मनामध्ये उतरून घेतलं पाहिजे. इथे कलाकाराला कुठलं हे नाही, तो फक्त संवादातनं बोलून दाखवणार. आज माझ्या सिंहासनावर मी बसलो म्हटल्यानंतर लोकांनी समजायला पाहिजे की ते सिंहासन आहे. आज या अरण्यात आलो आणि ही मला आता विश्रांतीसाठी पटीकशिळा दिसते, म्हणजे लोकांनी ते समजलं पाहिजे की तो पटीकशिळेकडे आहे. आज तो म्हणणार मला कुठेच आज या रगरगत्या उन्हात मी फिरतो आहे, पण मला कुठेतरी एक सावलीची गरज आहे. हा भला मोठा वृक्ष माझ्यासमोर दिसतो आहे, त्या वृक्षाच्या सावलीत बसतो. मग ते प्लॅटफॉर्म तो सावली पण झाला, तो सिंहासन पण झाला, पटीकशिळा पण झाली. आणि हे दशावतार म्हणजे कसं, या विश्वाच्या पूर्ण पटांगणावर हे जे झालं ना, हे फक्त 12x12च्या मंडपात दाखवावं लागतं.
ही दशावताराची खूप आहे, कारण सगळं भाषा शैलीवर तिथं उभं करावं लागतं. तिथं काही नसतं स्टेजवर. पण पूर्वी असं नव्हतं. पूर्वी इथे चार खांब उभे केले आणि त्याच्यावर तो माटव टाकला आणि तिथे दशावतार. मग पूर्वी मशाल पेटवायचे आणि मशालावर दशावतार करायचे. त्याच्यानंतर पेट्रोमॅक्स आले. पेट्रोमॅक्सवर हा बत्ती मारून म्हणजे पंप मारून तो पेट्रोमॅक्स पेटून पेट्रोमॅक्सवर नाटकं चालायची. आणि नंतर लाईट्स ज्यावेळी सगळीकडे डेव्हलप झाली त्यावेळी लाईट्स आता हॅलोजन वगैरे माईक्स वगैरे सगळं आलं. सारखा मार्गाने मार्गक्रमण करतोय का आणि कशासाठी असेल तर एकाच गोष्टीसाठी. हा सुसर्म्या या अरण्याने मार्गाने मार्गक्रमण करतोय. स्वतःच्या हक्कासाठी लढणं हा गुन्हा होता का? तरी सुद्धा केवळ नंदनाची सावली घेऊन तुम्ही एका कौरवाला अरे अधर्माने मारला. जातीवंत धर्माचे पुरस्कर्ते होतात. मोरे अजाण भाऊ धनुधर पार्था. अरे धिक्कार तुझ्या पराक्रमावर. तसंच नाट्यप्रकार हा घ्या आणि त्या नाट्यप्रकारामध्ये आम्हाला नाटक आहे हे माहिती आहे. म्हणजे आमची रिहर्सल आली त्याच्यामध्ये प्रत्येक पात्राने आपली रिहर्सल करायला पाहिजे हा विषय इथे नाही. इथे काय होतं, संध्याकाळी 6 वाजता जाणार, तिथल्या लोकांना काय मनामध्ये आलं की कोणी काय टिप दिली की अमुक चरित्र करून घ्या, हा एक नाट्यप्रकार तिथे लावा. मग तो कुठलाही असेल, बलराम कृष्ण युद्ध असेल, कलिमच्छिंद्र युद्ध असेल किंवा राजा हरिश्चंद्राची स्टोरी असेल, ते तिथे जाऊन सांगितलं जातं. हे दशावताराचं एक वैशिष्ट्य आहे. आणि दशावतारामध्ये हे करणारे कलाकार दशावतारी कलाकार आहेत, इतर कोणी नाही. त्याला आत्ता द्या, त्याच्यावर थोडं मनन कर आणि आम्हाला रात्री करून दाखव. तुम्ही हे सांगू शकत नाही की त्यांनी या गोष्टीला रिहर्सल केलीच नसणार, हे सांगू शकत नाही. म्हणजे बाबा तुम्ही म्हणणार की ह्याने 10 वेळा तरी रिहर्सल केलेली असणार, त्याशिवाय एवढाच शार्प सांगू शकत नाही किंवा शब्दफेक एवढे होऊ शकत नाही. हे एक वैशिष्ट्य दशावतारामध्ये आहे, जे संध्याकाळी त्याला 6 वाजता 7 वाजता आल्यानंतर कळतं की हे नाटक करायचं आहे आणि ते नाटक रात्री होणार. जेवण झाल्यानंतर कलाकार लोक झोपतात 10 वाजता झोपतात आणि रात्री 12 वाजता उठतात. मग 11:30ला हे जे संगीत साथवाले जे असतात, पालखी म्हणून एक प्रकार होतो मंदिरामध्ये, या पालखीला ते लोक जातात 11:30च्या मनाने आणि ती पालखी 2-2.5 तास चालते. मग त्या पालखीवरनं आल्यानंतर कलाकार लोकांना ते उठवतात. मग ते मेकअपला बसतात. मेकअपला बसल्यानंतर 1 वाजता 8-10 प्रकार सुरू होतो. 1 तास 8-10 चालतो आणि 2 वाजता नाट्यप्रयोग सुरू होतो. 2 वाजता नाट्यप्रयोग सुरू झाल्यानंतर 2 वाजता ते सकाळी 7 वाजेपर्यंत नाट्यप्रयोग चालतो. तो 3 तासाचा नाट्यप्रयोग कसाही खेचून त्यांनी ते सूर्यकिरण पडेपर्यंत ठेवला पाहिजे. कारण याच्या मग तो एकच आहे की पूर्वी खेड्यापाड्यातनं पायवाटातनं लोक यायच्या आणि रात्री आल्या म्हणजे संध्याकाळी आली लोक जागा धरून आहेत, रात्री नाटक बघणार आणि सकाळी ती जाणार. अर्ध्यावर समजा 3 वाजता संपवलं तर परत ती काळोखातनं कशी जाणार. म्हणून हा प्रयोग सकाळपर्यंत चालवायचा. आणि नाहीच जर केला तर काही लोकांनी पथप्रमुखाच्या हातात पेट्रोमॅक्स दिलेले आहेत, हे घ्या आणि आमच्या लोकांना जरा घरी सोडून या, कारण तुमच्या कलाकारांनी नाटक लवकर संपवलं, त्याच्यामुळे आता हे काम तुमचं आहे. माझे वडील सुद्धा खटारी गाडीचा धंदा करायचे. जत्रोत्सवासाठी की नाही खटारी गाडीतून दुकानं फिरवायचे. आणि ते जेवढे खटारी गाडीतनं तिकडे गेल्यानंतर
आता 1 वाजता दशावतार चालू व्हायचं, 6 वाजता संपायचं. जेवढे तिकडे त्यांचे ते कार्यक्रम बघायचे ते संध्याकाळी आम्हाला येऊन सांगायचे की आज हे कथानक लावलं होतं. मग ते सांगायचे. कोकणात एक विडी बांधण्यासाठी की नाही पेंड्याचा धंदा व्हायचा, तर ते आम्हाला ही कथा सांगायची. त्यामुळे मला थोडीशी आवड झाली. आणि त्यातल्या त्यात लग्न झाल्यानंतर एका 82 सालात आर के धुर्याने दशावतारी नाटक बसवलं. त्याच्यात मला जरा खलनायकाची भूमिका दिली. त्यात मला फार समाधान, खरा आनंद झाला की दशावतारात जर मी गेलो तर कुठेतरी नावारूपाला होईल. तिथले जे व्यापारी लोक आहेत त्यांचा एक उद्देश काय असतो की नाटक जरा लवकर संपायला पाहिजे. कशासाठी? काही लोक ते लाडू करंजा खाजं वगैरे घेऊन येतात ना, मग ते नाटक लवकर संपलं, किरण अजून पडायला वेळ आहे, तर लोक तिथे रेंगळतात आणि मग काय ठरवतात, चला थोडं तोपर्यंत खाजं घेऊया, हे घेऊया. मग त्या व्यापारीच्या दृष्टीने त्यांचा बिझनेस होतो. आणि नाटक आम्ही लवकर म्हणजे उजेडेपर्यंत ठेवलं आणि लोक घरी गेले, मग त्यांचा व्यापार होत नाही. मग दोघांची दृष्टी, मग ते काही लोक काय करतात की कलाकार लोकांना बक्षीस देतात, हे बक्षीस घ्या पण लवकर संपव. ह्याला जबाबदार कोण आहे? ही जबाबदारी घेतली आहे कोणी? जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्या माथ्यावर आलं, अरे हे असं कसं झालं. मग मी आता मी जर एक पथक प्रमुख आहे आणि मी जर हे सांगायला गेलो ना, मग त्या खाज्यावाल्याने त्याला पैसे दिले, त्यांनी लवकर संपवायला सांगितलं, त्याला मी काय सांगणार? ही कारणं माझी झाली. तुझ्या कलाकारावर तुझं नियंत्रण पाहिजे. आणि मिलचा संप झाला नाही दत्त सामंतचा, त्या वर्षी मी वयाच्या 17व्या वर्षी मुंबईला गेलो. 18व्या वर्षी ह्या कंपनी झालं, वयाच्या 18व्या वर्षी म्हणजे संप झाला त्याच वर्षी बॉम्बे टेक्सटाईल मिलमध्ये माझी भरती होणार. संप झाल्यामुळे मी इकडे आलो. त्यानंतर त्यांच्यानी मालकाने मला बोलावणा केलं की अमुक ठिकाणी गोव्याला हरमल गावी नारायणाची जत्रा भरते, तिथे या. मी संध्याकाळी त्या निरोबाबरोबर चिठ्ठी पाठवली आमच्या मामाच्या मुलग्याजवळ. ती चिठ्ठीबरोबर मी ते संध्याकाळी तिकडे हजर झालो. ती माझी पहिली स्टेप. तिथून दुसऱ्या दिवशी मालकाने सांगितलं की तू उद्यापासून मला पाहिजे. आजपर्यंत आता ही 36 वर्ष पुरी झाली. हो, म्हणजे सेवेत काय ह्या दशावतारी ह्याच्यात खंड पाडला नाही कधी. 36 वर्षातसुद्धा माझ्या लग्नाची 5 दिवस रजा घेतली आणि कार्यक्रम काय ते गावचे असतात नाही, ती मिळून 36 वर्षात 13 दिवसाची रजा घेतली फक्त. कधी ॲबसेंटी नाही. ते 7 महिने दशावतार असतात. म्हणजे प्रत्येक कंपनी 10 दशावतार जे आहेत साधारण हे आता तुळशीच्या लग्नाला म्हणजे आजपासून एकादशीपासून धंदा जर चालू झाला तर तो धंदा पूर्ण मे महिन्याच्या एंडिंगपर्यंत साधारण मे 30-31पर्यंत ते चालू राहतं. कुठच्या कंपन्या जूनपर्यंत साधारण 8-10 दिवस म्हणजे साधारण 6 ते 7 महिन्याचा सीझन आहे. त्याच्यानंतर प्रत्येक कलाकार 7 महिने झाल्याच्यानंतर आपापल्या बॅगा घेऊन जातो. काही घरी कोणाची शेती असते, कोण गणपती मेकर आहेत, कोण आणखी काय कोणाचं काहीतरी प्रायव्हेट बिझनेस असेल, कोणाचं काहीतरी दुकान असेल, कोणाकडे ड्रायव्हिंगचं काम. आमचं म्हणजे आता मी गणपती बनवतो. हां, गणपती बनवतो, शेती पण आहे असं. म्हणजे जेणेकरून वर्षात ते हँडल व्हायला झालं पाहिजे. पेंटिंगचं काम करतो, एक्स्ट्रा पण पेंटिंग. गणपती सोडल्यानंतर पण पेंटिंग चालू आहे, आता पण पेंटिंग चालू आहे. म्हणजे कुठे काय उदरनिर्वाहाचं साधन म्हणजे काहीतरी आपल्याला शोधायला पाहिजे. ज्यावेळी धर्माला उकळा प्राप्त होईल, देहाभिमानी दैत्य उन्मत्त होऊन विप्र धेनु आणि पतिव्रतांचा छळ होईल, अधर्म अत्याचारानं मेदिनी कंपायमान होईल,
आणि हा भुवार ज्या ज्यावेळी धरतीला असह्य होईल त्यावेळी हा वैकुंठीचा भगवंत या विश्वाच्या विशाल सारीपटावर दशावतारानं नटण्यासाठी सिद्ध होणार आहे. जी बिदागी मिळाली जाते, बिदागी म्हणजे एक पेमेंट केलं जातं. पेमेंट करतात हे लोक गावकर मंडळी, ज्या गावाच्या देवस्थानाकडे हा नाट्यप्रयोग होणार, हे दशावताराचा दहीकाला होणार, तिथे एक बिदागी स्वरूपात तळी दिली जाते. त्या तळीमध्ये एक 7,000 ते 8,000 रुपयाची रक्कम त्याच्यामध्ये असते. आणि या 7,000 ते 8,000मध्ये जो कोण चालवत असतो त्याला सगळा तो बडीवार त्या 7,000 ते 8,000मध्ये भागवायला पाहिजे. झोपल्यानंतर एकदा औषध द्यायची वेळ सांगता एकला, रात्री झोपल्यानंतर एकदा आणि सकाळी उठायच्या आधी एकदा दिला जायचं या घेतलं भरपूर घेतलंच ना आम्हाला कुठला अजिबात होतो लढाई नका जमायचं मालवणी भाषेमध्ये नाटक सादर करायचं आहे. तर मालवणी नाटक सादर करत असताना त्याला मध्येच मालवणी भाषा बोलत असतो आणि मध्येच त्याला बक्षीस येतं. बक्षिसामध्ये तो विसरतो की मला मालवणी भाषा बोलायची आहे. तो शुद्ध मराठी रेग्युलरप्रमाणे बोलायला सुरू करतो. मग इकडनं जे बसलेले असतात ना तिघेजण, त्यांच्या लक्षात येतं ना, अरे मालवणी भाषा सोडून हा शुद्ध मराठी बोलतो. मग ते इकडे वाजवत बसतात का त्याच्या लक्षात येतं आपली काहीतरी गडबड झाली. मग तो थांबतो आणि मग मालवणी सुरू करतो. राजसंता गाळेकर मित्रमंडळ त्याने सुद्धा माझ्या कलाकाराचा गौरव करण्यासाठी बहुमान बक्षीस दिले. त्यांच्याही तुमच्या जमलेल्या रसिकांच्या आभार म्हणून आमचे नाईक म्हणजे माझ्या दशावतार नाट्य मंडळाचं मी आभार. बक्षीस म्हणजे आता कधी कधी भेटतं प्रत्येक कलाकाराला, म्हणजे ते गरज म्हणून भागते. पण जे बक्षीस जे भेटलेलं असतं ना, त्या रंगमंचावर दिलेलं बक्षीस म्हणजे तो केवढा मोठा मानाने दिलेला आहे ना, ते कमी जरी त्याला रक्कमेत मोजता येणार नाही. ते रक्कम आहे म्हणून ते बक्षीस नाही, तो एक लागमोचा अनमोल ठेवा आहे ना तो बक्षीस म्हणजे. दशावतार कला ही रोजगाराच्या दृष्टीने तेवढीशी नाही आहे. तुम्ही दशावतार का करताय? यापेक्षा कुठेतरी एका कंपनीत काम केलं, नोकरी केली तर तिथे चांगलं तुम्हाला पैसे मिळू शकतात, चांगला रोजगार. आपल्याकडे भवितव्य आहे, आमची मुलं बाळ आहे, उद्या काय करणार? दशावतार करून काय मिळणार? लग्न करायला लोक कलाकाराबरोबर ठरवायला तो दशावतारी कलाकार आहे. 12 गाव फिरणार, माझी मुलगी घरी राहणार, 6 महिन्यांनी घरी माझ्या मुलीला बघायला येणार, त्याच्यामुळे लग्न नको, म्हणजे हा पण एक प्रकार व्हायचा. आता काय कलाकार लोकांच्या प्रत्येकाच्या गाड्या झालेल्या आहेत. जो तो रात्री नाटक करतो, घरी येतो. दशावतार वाईट नाही, धंदा चांगला आहे. ह्या दशावतार राहूनच मी संसार सगळा ह्याच्यातच केला, प्रपंच ह्याच्यातच सावरला. ह्या मालकाने आम्हाला सर्व मदत केली. लग्नकार्यसुद्धा याने केलं माझं, ह्या मालकाने. दशावतार कला ही वाईट कला नाही, पण ह्या कलेत निर्व्यसनी माणूस पाहिजे. व्यसनी माणूस झाला की तो बिघडणार. निर्व्यसनी जो असेल काय ना, तो ह्या धंद्यात टिकू शकतो. आता मलाच बघा, आता ही 36 वर्षे पुरी झाली. निर्व्यसनी काय म्हणजे व्यसन काय नाही, फक्त चहा पाहिजे. 2-3 वेळा आम्हाला घरी बसल्यानंतर 4 तास बसतो ना, 2-3 वेळा चहा दिली जाते. समजा जर आता हार्मोनियम वाजवलं, मला बाबांनी दाखवलं असेल की मी लहानपणापासून वाजवायचो, काय वाजवायचो हे मला माहीत नव्हतं.
त्यावेळी मला माझ्या मनामध्ये आलं की समजा तिडा माणूस कोणतरी प्रेक्षक आहे आणि तो अचानक उठला आणि मला विचारलं की तू आता हे काय वाजवलंस, तर मला काहीच सांगता येणार नाही आणि तो अपमान मला तिथे सहन करून घ्यावा लागणार. आणि तो स्टेजवरचा अपमान जो साधासुद्धा नाही, मनावर मानसिकतेवर परिणाम करणारा असेल. त्याच्यामुळे मनामध्ये एक विषय घेतला की आपण शिकावं आणि नंतर इथे येऊन बसावं. माझ्या मनामध्ये खूप गोष्टी आहेत, चांगले मिक्सर वगैरे ठेवून मिक्सिंग वगैरे करून किंवा चांगले हे करून करावं, हे लोकांपर्यंत संवाद वगैरे नीट ऐकता येतील. संगीत शास्त्रामध्ये मी विशारदपर्यंतच्या परीक्षा देऊन गांधर्व महाविद्यालयामध्ये हे केलेलं आहे. मग दशावतारामध्ये ज्यावेळी मी हार्मोनियम वाजवायचो त्यावेळी मी संगीत गाणाऱ्याचा आवाज मोठा राहिला पाहिजे, माझा आवाज खाली, अशा पद्धतीने वाजवायचं. पण ते ॲक्सेप्ट नाही लोकांना, अरे पेटीचा आवाजच येत नाही. दशावतारामध्ये काय होतं की हे जोरात वाजलं पाहिजे, धडूमधाड, आणि त्यांना ईर्ष्या आली पाहिजे त्याच्यावर. त्यांचं एक पौष्टिक आहे ते, नाही तर ते पण असं झोपेत बोलल्यासारखेच बोलणार त्यावेळी. पण नंतर लोकांच्या लोक दुसऱ्या दिवशी पेटीवाला बदला, काय उपयोग नाही. तो किती चांगला परीक्षा देऊन आलेला असला तरी तो बरोबर नाही बदलत त्या, असं व्हायला लागलं. त्याच्यामुळे काय होतं, चला तुम्हाला मोठ्यानेच ऐकायचं नाही, मग ते मोठ्याने ऐकल्यानंतर दुसऱ्या दिवशी 100-100च्या नोटा यायला लागल्या. अरे चांगली वाजवली, त्याला बक्षीस देणे म्हणून. असं मी कधी नाही घेत, तो एक विषय वेगळा. पण काय होतं, ती एक स्तुती ही अहंकाराची बनते, अहंकार पदरात पडतो, तो एक विषय वेगळा. ओझेवाले जे यायचे, म्हणजे ज्या ट्रंका असायच्या, बॅगा, पेटारे, ते एक ओझेवाला 4-4, 5-5 ट्रंका एकावर एक डाळून घेऊन जायचा आणि 22 मैल चालायचा. आता ते शक्य नाही कोणाला. आणि कलाकारांपेक्षा ओझेवाल्यांना खूप महत्त्व असायचं, कारण ते जोपर्यंत ते घेऊन जात नाही तोपर्यंत कला सादर करू शकायला कलाकार पण तिथे हे नाही. पण कलाकारामध्ये आणि ओझेवाल्यामध्ये पण एक वेगवेगळा हे होता की तू ओझेवाला आणि मी कलाकार, तुझं कामच ते. मग त्यांचं कसं, पथक प्रमुख यांना सांभाळून राहायचा, कारण यांच्यामुळे माझं सगळं हे आहे. आणि कलाकार काय म्हणायचे की माझी आम्ही कला सादर करतो, लोक आम्हाला बघतो, मग आमच्यामुळे हे आहे. एक द्विजाभाव यांच्यात होता. त्याच्यामुळे इथे काही मत्सरीपणा पण फोपावत होता. दशावतारामध्ये मत्सर असतोच, तो कुठल्याही क्षेत्रात असतो. आणि प्रत्येकाची मतं वेगवेगळी, म्हणजे ती प्रत्येकाची मतं समजून घेण्या एवढं डोकं एकट्या पथक प्रमुखाला असायला पाहिजे, म्हणजे नक्की त्याच्या डोक्यावरचे केस राहणार नाहीत. म्हणजे कसं होतं की प्रत्येकाचं मत आणि त्याच्या मताप्रमाणे बाबा हे व्हायला पाहिजे, तर ते शक्य नाही आहे. मग तो सगळ्यांना मॅनेज करून ते सगळं गाडं 6 महिन्यातच सुरळीत चालवत असतं. टेलिव्हिजनवर सिरियल्स चांगल्या चालतात, मूवीज दाखवले जातात वेगवेगळे. आज सिनेमा म्हणा, ह्या सगळ्या क्षेत्रात अजूनही लोककला प्रकार टिकून आहे. लोककला प्रकार टिकून असण्यामागचं एक दुसरं पण कारण असू शकतं की हा एक देवस्थानाशी निगडीत विषय आहे. कारण वर्षपद्धतीप्रमाणे, परंपराप्रमाणे या मंदिरातला उत्सव हा झाला पाहिजे, लोक तिथे एकत्र येतात. आता मगाशी मी म्हणालो, लोकस्वभाव, लोकांचा एक स्वभाव, लोकांची एक प्रवृत्ती आणि लोकसमूह, म्हणजे लोक ज्यावेळी एकत्र येतात एखादी गोष्ट करण्यासाठी, त्यावेळी तिथे सांस्कृतिक कार्यक्रम हा असतोच असतो. आत्ता हे सगळ्या गोष्टी असताना जो बदल होतोय ना, तो अपेक्षित नाही आहे. कारण दशावताराचा जो मूळ गाभा आहे, मूळ जो पाया आहे, तो ढासळत चाललेला आहे. याला कोणी दशावतार म्हणू शकत नाही. आज ट्रिक्सीनयुक्त नाटकं येत आहेत. मग ट्रिक्सीनची नाटकं कशी आहेत की मंत्रसमर्थावर अग्नी पेटवणं, लोकांना चमत्कार दिसला पाहिजे,
म्हणजे प्रेक्षक वर्गसुद्धा बदललेला आहे. आज 7 ते 8,000 रुपये जिथे ह्या नाटकाला देत आहेत आणि समजा आम्ही अपेक्षित ठेवली की आम्हाला एक 15,000 ते 20,000 रुपये द्या, आमचं बजेट भागत नाही, तर देत नाहीत. पण ट्रिक्सींचं जर तुम्ही नाटक करतायत आणि त्याला जर आज तुम्ही 35,000 रुपये सांगतायत, तर 35ला 40,000 त्यांच्याकडे तयार आहेत तुम्हाला देण्यासाठी. मनामध्ये एकदा असे विचार येतात की कशाला ठेवलं हे, काय म्हणून याच्यामध्ये आहे, काय नाही म्हणजे इन्कमचा सोर्स नाही एवढा मोठा, काय हे नाही. आम्हाला एक स्कॉटलंडचा दौरा आलेला, पण काही जुन्या जाणत्या लोकांनी काही पॉलिटिक्स खेळून आम्हाला चान्स नाही, आम्ही एवढी वर्ष पक्षाशी निगडीत राहिलो आणि तुम्ही अचानक त्यांना चान्स दिला. मग ते काही पॉलिटिक्सच्या ह्याच्यामुळे राहून गेलं. त्यावेळी पासपोर्ट वगैरे सगळं झालेलं, विजा पण आलेली, पण काही राजकारणी लोकांमुळे ते राहिलं जायचं. त्याच पिरियडमध्ये दिल्लीला जाण्याचा योग आला, तो सगळ्यात चांगला. तिथे नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाचे चेअरमन अनुपम खेर होते त्यावेळी, आणि त्यांच्या हस्ते सगळं सत्कार वगैरे सगळं तिथे झाले. म्हणजे भारतातली सगळ्यात अग्रगण्य सांस्कृतिक जे NGO म्हणतो आपण, भारत रंगमहोत्सव, म्हणजे जवळजवळ सगळ्या देशातल्या लोककला तिथे बोलवल्या जातात. आणि तिथे त्या लोककलेमध्ये भारतात एवढ्या लोककला आहेत आणि दशावताराचं निवड तिथे झालेली आहे आणि आम्हाला तो चान्स मिळालेला, हे आमच्यासाठी खूप मोठं होतं. आणि ह्या आपल्या दशावतारामुळे म्हणून आमचंही कौतुक झालं. पण अजूनपर्यंत भारताच्या बाहेर ह्या कला प्रकारला कुठेही कोणी नेलेलं नाही आहे. माझा तो प्रयत्न होता, कारण मी सगळ्यांचे पासपोर्ट वगैरे बनवलेले. दुसरी गोष्ट म्हणजे यक्षगान म्हणून जो कला प्रकार आहे कर्नाटकमध्ये, यक्षगान दाखवलं जसं दशावतार तसा यक्षगान, तर ते लोक बाहेर त्यांचं वर्षाच्या वर्ष चालू असतं. इतर तमाशा पण गेलेला आहे, लावणी पण गेलेलं, पण दशावतार हा कला प्रकार अजून भारताच्या बाहेर तर अजून गेलेला नाही. भले मी पूर्ण टीम इथे ठेवीन, दुसरे कोणीतरी मॅनेज करेन आणि घेऊन जाऊन ते सगळं करेन, पण जाणार दशावतार हा कला प्रकार एकदा तरी बाहेर जाऊन करून येणार. काय करावं? थांबणार की निघणार?